कोरोनाच्या महामारीमुळे लॉकडाऊन राज्यभरात जाहीर झालं, यात अनेकांच्या नोकऱ्यावर गंडांतर आलं. अशातच माढा तालुक्यातील दारफळसिना गावातील विशाल बारबोले या तरुणाला कारखान्यात चांगल्या हुद्द्यावर 5 आकडी पगारी नोकरी मिळाल्यानं त्याचा गावात चक्क मित्र परिवारानं मुख्य चौकात मोठा फलक लावून आनंद साजरा केलाय. यात विशेष काय म्हणाल तुम्ही, तर विशालनं जिद्दीनं कारखान्यात नोकरी मिळवल्यानं त्याचा फोटोसह पगाराची रक्कम लिहून अभिनंदन केलं गेलंय. पगाराची रक्कम जरी किरकोळ वाटत असली तरी मैत्रीचं नातं या निमित्तानं समोर आलंय. नोकरी मिळाल्यानं विशालचे आईवडील देखील आता मुलासाठी छोकरीच्या शोधात लागलेत. दारफळगावचा रहिवासी असलेल्या विशालनं 10वी उत्तीर्ण होऊन ITI कोर्स पूर्ण केला होता. केवळ तुर्क पिंपरी येथील बबनराव शिंदे शुगर्स येथे विशाल कर्मचारी म्हणून कारखान्यावर नोकरीस लागला. अनेक वर्ष काम देखील त्यानं केलं, मात्र तिथे मिळणाऱ्या पगारावर तो समाधानी नव्हता. दुसरीकडे मोठा पगार आणि हुद्द्याच्या तो शोधात असायचा. अशातच आष्टी तालुका मोहोळ येथे असलेल्या औदुंबरराव पाटील साखर कारखान्यात कर्मचारी भरती निघाल्याची बातमी विशालला समजली आणि तो लागलीच कारखान्यावर पोहोचला. त्यानं मुलाखत देखील दिली, ऑपरेटरपदी निवड झाली आणि अनेक वर्ष मोठ्या पगारासाठी धडपडत असलेल्या आपल्या जिवलग मित्राला नोकरी लागल्याचं समजताच गावातील मित्रपरिवारानं त्याचा गावातील मुख्य चौकात पगाराची रक्कम लिहून अभिनंदनपर डिजिटल लावलाय. या आगळ्या वेगळ्या डिजिटलची गावासह परिसरात चर्चेचा विषय ठरतोय. ऑनलाईन रिपोर्ट, संदीप शिंदे, माढा.